आयुष्यात आपण काही अशा गोष्टी बघतो ज्या आपण कधीच विसरू नाही शकत. ही कथा काही अशीच आहे. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. अनुराग साधारण 20 वर्षाचा मुलगा. पण ही कथा सांगत असताना कदाचित त्यालाही भान नसेल. आजपासून साधारण 15 वर्ष आधीची गोष्ट आहे. मुंबईच्याच एका चाळीमध्ये तो राहायला आला होता आपल्या घरच्यांबर. अर्थात भाड्याने जरी राहत असला तरी ती चाळ अगदी लोकांना आवडेल अशीच होती. पण एक मात्र होतं, या चाळीच्या अगदी समोर म्हणजेच त्यांच्या घराच्या समोर खिडकी उघडताच एक घर दिसत होतं. ते घर वर्षानुवर्ष बंद होतं असं ऐकून होतं. अनुरागचे घरचे हे काही कामानिमित्त हे बाहेर गावी गेले होते. अर्थातच त्यांचं ते मजुरीचंच काम होतं, म्हणून ते महिना येऊ शकत नव्हते. पण इकडे अनुराग हा किमान एवढा मोठा झाला होता की स्वतःचं जेवण करून राहणे वगैरे. बरं, ही कथा आता एवढ्यातच संपलेली नाही, तर आता इथून चालू होते. अशीच एक रात्र अनुराग हा आपली खिडकी उघडून समोरचं ते घर पाहत होता. पण दुसऱ्याच दिवशी त्याला समजले की तिथे कोणीतरी राहायला येणार होते. ते बंद कुलूप आता उघडणार होते. तसे तिकडचे काम चालू झाले आणि कलर वगैरे मारून ते घर अगदी चकाचकपणे तयार देखील झाले. आणि तिकडे 2 जोडपे आले. एक नवरा बायको आणि त्यांचे 2 लहान मुली. इकडे ते फार सुखाने राहू लागले. दोघही अगदी छान आणि चांगले राहत होते. त्यातली ती लहान मुलगी ही देखील फार छान होती, सगळ्यांना आवडेल अशीच. पण अचानकपणे रात्रीचा त्यांच्या घरातून जोरदारपणे गाणे वाजण्याचा आवाज येत असे का हे यांना देखील समजत नव्हते. काही दिवस झाले आणि अनुरागचे त्या लहानशा मुलीवर, जी अक्षरशः 7 ते 8 वर्षाची असेल, तिच्यावर ओळख झाली. तेही अगदी मजेशीर राहायला लागले. अनुराग रोज तिचे लाड करत होता, रोज तिला चॉकलेट पुरवत होता. ती मुलगी जणू चाळीमध्येच प्रसिद्ध झाली. सगळे तिचे लाड करत होते. पण एका रात्री अनुरागला काही असे ऐकायला आले, जे ऐकताच अनुरागला देखील भीती वाटली. कारण की अनुरागने नीटपणे ऐकले तर त्या गाण्याच्या आवाजाच्या खालीच त्यांच्या घरातून भांडण्याचा आवाज येत होता. पण अनुरागने याच्याकडे दुर्लक्ष केले आणि ती बाई ही जोरजोरातपणे रडत ही बोलत असे की मारायचे तर एकदाच मारून टाका, रोज रोज कशाला मारतात. घराचे दार उघडून ती घराच्या बाहेरमध्ये बसली. अनुरागने तिच्या नजर टाकली आणि ती देखील अनुरागकडे पाहून तशीच रडू लागली. अनुरागला कळले की हे घरचे भांडण आहे, म्हणून त्याने यामध्ये हस्तक्षेप केला नाही. आणि नंतर त्या बाईने सांगितले की हे कारण काही दुसरं नाही, तर तिच्या नवऱ्याला तिच्याकडनं मुलगा हवा होता, म्हणून रोज तिला मारत होते. इकडे काही दिवस गेले असतील आणि बघता बघता त्यांना एक गोड बातमी कळाली. ती बातमी अशी होती की त्या 2 जोडप्यांना एक गोंडस बाळ झाले होते. पण एवढ्यातच हे संपले नव्हते. त्यांना असे देखील समजले की त्या बाळाचे बाप म्हणजे समोर राहणाऱ्या त्या मुलीचा बाप हा त्याच दिवशी मरण पावला होता, तेही ट्रेनच्या रुळाखाली. हे कारण हे काही अपसणारे होते. चाळीमधल्या लोकांनी गर्दी केली आणि त्याचे शव आणले. वाईट या गोष्टीचं वाटत होतं की त्या मुलांनी आपल्या बापाला देखील पाहिला नाही आणि त्यांनी आत्महत्या केली.
हा धक्का कदाचित त्याच्या पत्नीला सहन होणारा नव्हता असे वाटत जरी असले तरी याउलट सगळेच उलटे होते. त्याची पत्नी आता शांत शांत राहू लागली आणि चाळीतल्या लोकांनीही हळूहळू करून का होईना त्याच्या घरच्यांकडे आता दुर्लक्ष करायला चालू केले. ते 2 लहान मुली आणि ती पत्नी हे आता आपल्या स्वतःच्या जबाबदारीवरच राहू लागले. पण एकटी बाई स्वतः तरी किती दिवस काम करणार आणि किती दिवस एकटी राहणार. अखेर तिच्या नातेवाईकांनी तिला लग्न करण्याचे सुचवले. चाळीतल्या लोकांनी देखील काही स्थळ तिला सुचवायला चालू केले. पण एक रात्र सगळ्या चाळीतल्या लोकांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण की त्यांनी पाहिले की ती बाई ही अक्षरशः लग्न करून आली होती, ते की एका पुरुषावर. जी बाई एवढ्या दिवस लाजत होती, आपल्या नवऱ्याला घाबरून होती, ती एका पुरुषावर लग्न करून आली हे पाहताच सगळ्यांना आश्चर्य वाटले. अनुराग देखील तिला तसाच पाहत होता. असो, तिचं आयुष्य असे बोलून सगळ्यांनी दुर्लक्ष केले. पण आता ती कहाणी ही खऱ्या अर्थाने सुरू होणार होती. यांचा संसार जणू 1-1.5 हफ्ता सुखाने जात होता. पण अचानकपणे त्यांच्या घरातून भांडे आपटण्याचा आवाज येत असे, तर कधी अचानकपणे ते दार ठोठवत असे. तर एवढंच काय, समोरची ती बाई एक दिवशी तर अक्षरशः चाळीत जोरजोराने किंचावू लागली आणि अनुरागला देखील विचारू लागली की तुम्ही माझे दार ठोठवले का. हे असले प्रकार आता वाढू लागले होते. हळूहळू करून त्याच्या त्या नवऱ्याला हे दारूचे व्यसन लागले होते. तो देखील आता येऊन त्याच्या त्या पत्नीला रोज मारहाण करत होता. पण यावेळेला मात्र तो टेप चालू नव्हता. सगळ्यांना तिचा मारण्याचा आवाज येत होता. हळूहळू करून जणू त्यांच्या घरातली परिस्थिती बिघडली होती. रोज भांडी पडत होती, तर रोज काही वेगळे प्रसंग होत होते. या दोघांमध्ये भांडणं वाढू लागली होती. आणि एक रात्र अक्षरशः ती बाई आणि तिचा नवरा हा किंचाळत बाहेर आला आणि बोलला, नाही, तो आहे, तो इथेच आहे, तो सोडणार नाही. असे बोलताच सगळ्या चाळीतल्या लोकांनी तिथे घेराव घातला. लागताच मांत्रिकाला बोलवले आणि मांत्रिक देखील आला. मांत्रिकाने त्या लहान मुलाला घेतला आणि हळूहळू करून बोलला, मला सगळं कळलंय काय झालंय ते. त्या घराकडे पाहूनच मी सांगू शकतो की काय झाले. त्याने मांत्रिकाने त्या लहानशा मुलाला, अगदी जो 6-7 महिन्याचा होता, त्याला घेऊन तो आतमध्ये गेला. पण आतमध्ये जाताच तो मुलगा हा एका भिंतीकडे पाहून हसू लागला आणि तो मांत्रिकही बोलू लागला, हो, तो इथेच आहे, तो कुठेच गेलेला नाहीये, तो इथेच आहे. आणि तो लहान मुलगा अक्षरशः त्या भिंतीकडे हात करत होता. त्याने त्या मुलाला त्याच्या आईकडे दिले आणि ती खोली बंद करून आतमध्ये स्वतः मंत्र हे पुटपुटत बसला. विविध प्रकारचे मंत्र बोलला आणि तासाभराने तो बाहेर आला. पण इकडे तो येताच बोलला, तो नाही जाणार, तो खूप शक्तिशाली झालाय, तो नाही जाणार. तुमचा जीव वाचवायचा असेल तर तुम्ही इथून निघून जा, पण तो नाही जाणार. असे बोलताच तो मांत्रिकाने जाऊन तिथून पळ काढला. पण इकडे त्या नवऱ्या बायकोनी ही गंमत समजून सगळ्यांना टाळले. ती बायको तशीच काम करत होती. पण तिच्या आरशासमोरच तिला तिचा तो पहिलावाला नवरा दिसला. त्याचे ते क्रूर डोळे आणि भयंकर दात हे तिच्याकडे पाहून हसत होते. हे पाहताच ती जोरजोराने किंचावू लागली. पण हे कमी होतं की काय, तिचा नवरा हा घरात आला आणि नवऱ्याचा कोणीतरी गळा दाबला आणि एक चित्रविचित्र हास्य हे घरामध्ये घुमटू लागले. हे सगळं होतं तरी काय असा प्रश्न
हा यांना पडला. अचानकपणे दार हा ठोठावण्याचा आवाज येऊ लागला घरामध्ये आणि सगळे भांडी पडण्याचा. कसेबसे करून त्यांनी दार उघडले आणि एक किंकाळण्याचा आवाज हा येऊ लागला. जणू कोणी त्याचे ते गळा सोडायला मागत नव्हता. आणि एक चित्रविचित्र काहीतरी त्याच्या त्या बायकोच्या कानामध्ये पुटपुटण्याचा आवाज आला. सगळे चाळीतले लोक घराबाहेर जमले आणि त्याची ती बायको ही सगळ्या चाळीतल्या लोकांसमोर आली आणि ती जोरजोराने बोलू लागली, हो, तिकडे भूत आहे. माझ्या पहिल्यावाल्या नवऱ्याचंच भूत आहे. तोच मला त्रास देतोय. पण एवढ्यावरच हे थांबले नव्हते. जणू तिच्या पाठीवर हे चाबुकाचे निशाण आले आणि ती जणू एका पोपटासारखीच बडबडू लागली आणि सत्य बोलू लागली. माझे आणि या नवऱ्याचे, म्हणजेच आत्याच्या नवऱ्याचे, आमचे खूप वर्षापासून अफेअर होते. पण आम्ही दोघांनी खूप वर्षानंतर एकमेकांना भेट दिली आणि पुन्हा एकदा एकमेकांच्या प्रेमात पडलो. पण आता आमचे लग्न देखील झाले होते, म्हणजेच माझे. म्हणून मीच माझ्या नवऱ्याला हळूहळू संपवण्याचा दाव केला. पण इकडे मात्र एक चूक झाली. हे ऐकताच चाळीतले लोक हे शांतपणे सगळं ऐकू लागले आणि ती बाई बोलली की आता ज्या दिवशी माझ्या नवऱ्याला कळाले की हा मुलगा देखील त्याचा नाही आहे, तेव्हा त्याला फार मोठा धक्का बसला. त्याने माझ्यावर एवढ्या वर्ष प्रेम केले, त्यालाच मी धोका दिला. असं बोलताच ती सांगू लागली की त्यांनी मला शेवटचं हॉस्पिटलमध्ये सांगितलेलं की आता बस, आता मी चाललो रुरावर, कारण की मला सगळं काही समजले आणि हेच कारण होतं की त्याने आत्महत्या केली. मुळात हा मुलगा देखील त्याचा नव्हता. हे सगळं ऐकताच चाळीतल्या लोकांना फार चिड आला होता. एक बाई असून देखील त्याने असा व्यवहार केला होता. पण आता हे एवढ्यावरच थांबणार नव्हते. चाळीतल्या लोकांनी देखील पोलिसांना त्याच वेळी बोलवले. पोलिसांनी देखील सगळं काही विचारपूस करून, जरी ते भूतांवर विश्वास ठेवत नव्हते, तरी जे काही चाळीतल्या लोकांनी बघितले आणि जे काही त्या बाईने सांगितले त्याच्या आधारावर त्यांना अटक केली. पण ते तिन्ही मुलं, यांना काहीच झाले नाही. अर्थात त्यांना आता आश्रमामध्ये नेले. ते तिथेच मोठे होत आहेत. आणि अनुराग देखील तिथेच राहतोय. त्याने ते घर देखील पाहिलं. कालांतराने तिकडे आता खूप लोक राहायला आले, पण पुन्हा कोणाला त्रास झाला नाही. जणू त्या घटनेनंतर त्याच्या आत्म्याला आता शांती भेटली असेल. ही कथा कशी होती? आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या ही कथा अनुभव मला इंस्टाग्रामवर पाठवायला विसरू नका. भेटूया पुढील भागांमध्ये.